नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी, आज आपण ना शिमग्यातले खेळ कसे रंगतात ता आपण बघूया. म्हणजे मालवणातल्या ना नांदोस गावात त्याच्यातल्या बांधवाडी असा थंय आपण ना जातलो आणि ते ना खेळ खेळतात. तर ते कसे रंगतात, काय काय म्हणजे काय काय लावतात ता आपण बघूया. चला आता बघूया, जाऊया. आवाज आला पप्पा हो तू काय झालं उद्या येतली दोन येतली उद्या येतली. यंदा संकष्टी एक दिवस लेट इली. संकष्टी शनिवारी यंदा लेट इली. तिसऱ्या चौथ्या दिवशी यंदा लेट झाली. अरे बो सरळ बो ताड बस कडा नको पाच आता एवढे लोक लागणार एक एकाचा नंबर रंगवणार नको.
विकल्या सांगते आज सांगते आता ना तो हा कुठे आहे समीर तो आपल्याबरोबर होता मागं तो का बनेलो फिरत होता तो पार्टनरमध्ये फिरून द्यायचा. मुली वाजवत होता तो नाही का? तो आहे का तो? बॉडी शेवट येऊ आणि सगळ्यांना करून येऊ माझा मी बाजू काढलं काढून ठेवलं कधी कधीच ते नाही